नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं मराठमोळी चॅनेल मी मराठीमध्ये आज आपण एक थेंबर सुद्धा पाणी न घालता वाफेवर झटपट मेथीची भाजी बनवणार आहोत। तर या भांड्यामध्ये मी एक जुडी मेथी निसून घेतली, हिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले। तर मेथी निसताना पहा मी पानं पण घेतलेत आणि थोडे भाजीचे देठ पण घेतलेत। देठ आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात, त्यामुळे मी देठासकट ही भाजी निसून घेतली। आणि भाजी आपल्याला धुवून का घ्यायची, तर भाजीला शेतातली अशी पानांना माती चिकटलेली असते, त्यामुळे हिला धुवून घ्यायचं। भाजी जर व्यवस्थित धुतली नाही तर शिजवल्यावर ती कचकच लागते। आता आपण भाजीसाठी वाटण वाटूया। तर मिक्सरच्या भांड्यात एक 5-6 हिरव्या मिरच्या घातल्यात। तुम्हाला भाजी किती तिखट हवी त्यानुसार मिरची तुम्ही वाटणात घालू शकता। 7-8 लसणाच्या पाकळ्या घालूया। तर लसूण थोडा जास्त घालायचा म्हणजे भाजीला चव चांगली येते। पाव छोटा चमचा मीठ घालूया। मीठ थोडं कमी घालायचं, नाही तर भाजी खूप खारट बनेल आणि तसं पण पालेभाजीला मीठ खूप कमी प्रमाणात लागतं। पाऊण वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत। शेंगदाण्याची साल मी काढलेली नाही आहे आणि मला भाजीमध्ये शेंगदाणे खूप आवडतात, म्हणून मी शेंगदाणे थोडे जास्त घातलेत। तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जादा करू शकता। आता आपण हे वाटण मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतोय। तर मिक्सर चालू बंद करत मी याला ओबडधोबड वाटून घेतले। खूप बारीक हे वाटण वाटायचं नाही, दाखवते तुम्हाला, असं जाडसर वाटायचं म्हणजे भाजी आपली मोकळी अशी फडफडीत बनते। वाटण जर बारीक वाटलं तर मग मेथीची भाजी चिकट बनते। आता आपण जी स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी होती तिला मी कोरडं करून घेतले, तिला मी चाळणीमध्ये काढून घेतले, त्यामुळं भाजीतलं पाणी निघून गेले। भाजी छान अशी कोरडी झाली। आता भाजी बनवायला सुरुवात करूया। तर मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली। यामध्ये एक छोटा चमचा तेल घातले। पालेभाज्यांना तसं पण तेल जास्त लागत नाही आणि कमी तेलात आपण ही भाजी बनवतोय। तेल गरम झालं की त्यामध्ये एक चिमूटभर हिंग घातलाय। हिंग पहा तेलामध्ये छान फुललाय। आता हे वाटण घालूया। गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर आपल्याला हे वाटण चांगलं हलकंसं लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचे। तर बऱ्याच वेळा काय होतं, वाटण जर व्यवस्थित परतलं नाही आणि भाजी शिजवली तर मग लसणाचा मिरचीचा कच्चेपणाचा वास त्या भाजीला येतो। त्यामुळं आपण यामध्ये मिरची लसूण घातलाय म्हणून वाटण चांगलं लाल रंगावर परतून घ्यायचं म्हणजे भाजी चवदार बनते। एक 3 ते 4 मिनिटात बघा बारीक गॅसवर आपलं वाटण हलकंसं लाल रंगावर परतलेलं आहे। शेंगदाणे पण असे थोडेसे कुरकुरीत झालेत आणि पाहिलं तुम्ही वाटण बिलकुल करपलेलं नाही आहे। आता बारीक गॅसवरच आपण ही भाजी कढईमध्ये घालूया। पूर्ण बारीक गॅसवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची। आता हिला व्यवस्थित मिक्स करूया आणि लक्षात ठेवायचं, कुठलीही पालेभाजी शिजवताना बारीक गॅसवरच शिजवायची आणि जास्त वेळ तिला शिजवायचं नाही आहे। कमी प्रमाणात थोडं शिजवून घ्यायचं म्हणजे त्यामधले जीवनसत्व नाहीसे होत नाही। आता मी 2 मिनिटाकरता यावर झाकण ठेवते। तर 2 मिनिटांनी पहा आपल्या भाजीला पाणी सुटले, कारण आपण वाटणामध्ये मीठ घातलं होतं। मिठामुळं ॲटोमॅटिक भाजीला पाणी सुटतं, त्यामुळं आपण यामध्ये थेंबरसुद्धा पाणी घालणार नाही आहे। आणखीन 3 मिनिट मी हिला झाकण ठेवून शिजवून घेतले। तर पहा आपली मेथीची भाजी तयार आहे। मस्त अशी मोकळी फडफडीत झाली। कढईच्या तळाला पण करपलेली नाही आहे, पहा किती मस्त झाली। यामध्ये थेंबरसुद्धा आपण पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळं बिना पाण्याची अशी वाफेवर शिजवलेली मेथीची भाजी खायला खूप अप्रतिम लागते। चला आता आपण गरमागरम भाजी वाढून घेऊया। तर तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खा किंवा वरण भाताबरोबर, खिचडी भाताबरोबर तोंडी लावा, खूप जबरदस्त लागते। आणि तुम्हाला माझी ही मेथीची भाजी कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा। आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपलं मराठमोळं चॅनेल मी मराठीला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।